नमस्कार मंडळी, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आता टोप वगैरे बघून तुमका कळलाच असतात की ॲक्च्युली आज आम्ही खय चाललो होते. तर आज आमच्याकडे भट वाढतात आमच्या सामायिक जमिनीमध्ये. तर आम्ही तिकडे सगळेजण चाललो. मस्तपैकी असं जंगल असा, बाकीचे गेलेत पुढे. एक संतोष दादा असा माझ्यासोबत आणि भटजी काका वगैरेनी चालले आहेत ते. आम्ही चालतो. रस्तो पण एकदम डेंजर आहे. ते बघा एकदम आम्ही जंगलातनंच चाललो. आता कसं इकडे वर्दळ वगैरे आमची जास्त नसल्यामुळे या ठिकाणी वाट वगैरे साफ केलेली नाही. नाहीतर अगोदर ज्यावेळी सगळ्यांचे बैल वगैरे असायचे गुरा, त्यावेळी इकडे वाट क्लीन असायची व्यवस्थित चांगली. पण तरी पण काल काही जणांनी येऊन वाट वगैरे साफ केल्याने. तर आजच्या व्हिडिओत आपण कोकणातील ब्राह्मण भोजन तर याची सगळी माहिती घेतलो आणि मस्तपैकी असा निसर्गाच्या सानिध्यात जेवतलो. तर सगळे किडे बिडे सगळे अंगावर येतात नुसते. आणि आम्ही वाट पण काढत चाललो जंगलात ना, इकडे तिकडे काटे. आता जाताना टोप घेऊन जातो, बाकीचे सगळ्यांकडे थोडा थोडा सामान असा. तर आम्ही आता या ठिकाणी पोचलो आहे. आमच्या ठिकाणी एक ओढा आहे, या ओढ्याच्या ठिकाणी ब्राह्मण भोजन करतात. तर इकडे आपल्याला चप्पल वगैरे सर्व काढावी लागतात. हे पवित्र स्थान आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण इकडे पुढे ओढ्यातून जातो. या ठिकाणी भटजी काका वगैरे आलेले आहेत. आणि या ठिकाणी संपूर्ण असे दगड वगैरे आहेत सर्व. या ठिकाणी पोचलो, ज्या ठिकाणी ब्राह्मण भोजन वगैरे आमचं करायचं आहे. तर इकडे मागे आग वगैरे पेटवणं चालू आहे. आणि या ठिकाणी आहेत आमचे भटजी काका आणि त्यासोबत आमची नाटळकर फॅमिली. आणि इकडे संतोष दादा टोप वगैरे घेऊन पूर्ण तामण वगैरे लावतो आहे. कारण ज्यावेळी आपण चुलीवर वगैरे जेवण करतो तर लाकडांची जो धूर वगैरे असतो त्यामुळे भरपूर प्रमाणात टोप काळा पडतो. तर त्यासाठी आपल्याला माती वगैरे राखा लावावी लागते. आणि या ठिकाणी आहेत अजून एक आमचे फॅमिली मेंबर प्रल्हाद काका. आणि हा पूर्ण एरिया आहे, इकडे संपूर्ण असं जंगल आहे. तर आपण वरच्या साईडला देखील जाणार आहोत, ज्या ठिकाणी पाण्याचं वगैरे स्थान आहे. आणि त्याचबरोबर त्याच्याच बाजूला एक फणसाचं झाड आहे, ज्या ठिकाणी आमचा देव वगैरे आम्ही ठेवतो, त्या ठिकाणची आम्ही पूजा वगैरे करतो. तर त्याची देखील आपण माहिती घेणार आहोत. आता एका तामान लावतो. तामान म्हणजे आपण माती घेतो, ते जराशी पाण्यामध्ये वगैरे मिक्स करून ते आपण टोपाक लावतो, म्हणजे जेणेकरून आपलं टोप जास्त काळं पडत नाही. आणि तुमका जो धुतो असा टोप तर डायरेक्ट ती मातीवरची धुतली काय टोप एकदम क्लीन होता. तुम्ही बाहेर काही जेवण करत असाल तर तुम्ही बघितलं असतालच. तर आपण आता इकडे वरच्या बाजूला चाललो आहे. या ठिकाणी इकडे पाण्याची जागा आहे. हा होय ते. आणि हे पाणी आमचं पूर्ण 12ही महिने असतं. या ठिकाणी हा पूर्ण व्हाळ वगैरे आहे. आणि इकडे हा जो हे जे झाड आहे फणसाचं, या ठिकाणी आमच्या देवाचं स्थान आहे. तर या ठिकाणी आम्ही पूजा वगैरे करतो. आणि इकडे हा संपूर्ण परिसर. या ठिकाणी आता जेवणाची संपूर्ण आम्ही तयारी करतोय, सर्व पाणी वगैरे आणतोय. तर आता मी पण पाणी आणायला चाललोय.
आता आपण पाणी आणूक चाललो. या ठिकाणी पाण्याचा पूर्ण स्थान असा आणि 12ही महिने पाणी असतं या ठिकाणी. आणि पाणी पण क्लीन असं, फक्त त्याच्यामध्ये पतेरं वगैरे पडलेलं असं, पण पाणी पिऊ शकतास तुम्ही. ह्या या जरा ह्यो आमचं झरो पूर्ण जंगलातून असल्यामुळे प्लास्टिक वगैरे काय घाण वगैरे असण्याची शक्यता भरपूर कमीच आहे. त्यामुळे इकडे घाण वगैरे काही एक नसता. त्यामुळे ह्या आम्ही पाणी बिंदास्त पितो. दोन्ही चुली आपले आता चांगले व्यवस्थित पेटलेले असत. आणि आता आपण याच्यावर आदान ठेवूया. आम्ही इकडे भटजी काकांका संपूर्ण सगळी तयारी करून ठेवतो. म्हणजे भात तांदूळ वगैरे सगळं धुवून देतो. आणि मी इकडे डाळ धुतोय. आणि तिकडे माझ्या बाजूक संतोष दादा तांदूळ वगैरे सगळे धुवून ठेवता. साधारण आम्ही 12 ते 15 माणसांचा अंदाज केलो. याच्यात आम्ही सर मुगाची डाळ आणि तूर डाळ अशी आम्ही मिक्स केलं. हे पाणी तकडे टाकू काय असं बसा गावाक आहे ना. इकडे संतोष दादा तांदूळ धुता. 2 वेळा धुवून झाले तांदूळ. आणि आता इकडे भटजी काका तांदूळ घालतात. भात बनवतले आधी पहिल्यांदा आणि नंतर मग आम्ही डाळ करतलो. इकडे बाकीची मंडळी पण काम करता. बटाटे वगैरे कापण्याचं काम चालू आहे. आम्ही एक साधारण 10-12 माणसांसाठी 1.5 ते 2 किलो बटाटे आणलेली असा. जेवणाच्या कामासोबत इकडे पूजेची देखील तयारी चालू असा आमची. आणि इकडे पाणी आणून सगळं भाग आम्ही क्लीन करतो, ज्या ठिकाणी आमचे देवाचा स्थान असा. भात आणि डाळ आपली तयार होता या ठिकाणी. तोपर्यंत आपण इकडे डाळीसाठी फोडणीसाठी लागणारा सगळं सामान तयार करतो. इकडे संतोष दादा टोमॅटो कापता. त्याचबरोबर आपण मिरची कोथिंबीर देखील सगळा आणलेला असा. आणि आपण सोलकढी देखील बनवणार असो. तर ही उपमा आपण भिजत ठेवलो. आपण आता डाळीची फोडणी तयार करतो. आणि बाजूकच या ठिकाणी डाळ उकडत ठेवलेली असा. ह्या लागताला का मिरची आणि आधी बदलली भाजी डाळी अजून लागतली. मिरची ना आधी होती बदलली ना. आता एका कढीपत्ता याच्यात टाक. वा एक नंबर मस्त असं आवाज दिला कढीपत्ता. आणि आता मिरचीची फोडणी दिलेली असा. बटाटे आधी डाळीच घालतो. हा फोडणी डाळीच घालतो रे. हो म्हणजे ही ह्या त्याच्यात टाकणार. पाहिलं ही स्टाईल वारी या. कोथिंबीर ही एक वेगळी स्टाईल आहे. मी पहिल्यांदाच बघितलं की आधी पहिली फोडणी रेडी करून ठेवतले आणि त्याच्यानंतर आम्ही बाजूची डाळ शिजत ठेवलेल्या त्या डाळीत आम्ही ही फोडणी टाकतलो. थोडीशी हळद टाकलेली या. वा भारी कलर येतो. होय होय घ्यायचो ना कोकमाचो. इकडे आता आमची डाळ तयार होता. माका आता कळला की ही स्टाईल कशाक वापरतात. कारण हे मोठे डाळीचे टोप वगैरे असतात आणि जंगलात आपल्याकडे टोप बीप उतरूक गरम टोप उतरूक काय सामान वगैरे नसतं फडके वगैरे. हो त्यामुळे ही अशी फोडणी देऊन डायरेक्ट तुम्ही जी डाळ उकडत ठेवलेली असतात त्याच्यात डायरेक्ट तुम्ही टाकू शकतास. आता या ठिकाणी भटजी काका त्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकतात आणि त्या चांगला ढवळून मग आता जी आम्ही डाळ उकडत ठेवलेली असा त्याच्यात टाकतलो. तर ह्याच्यात आता आपण फोडणी टाकलेली असा आणि एक आता चांगली आपण एक उकळी काढूक देतलो आणि नंतर मग आपण खोबरा वगैरे टाकतलो. इकडे संतोष दादा खोबरा देता तातून आणि तर आपण ह्या डाळीत टाकतलो. आपली डाळ तयार होता आणि
इकडे या ठिकाणी वरती ज्येष्ठ नागरिक आपले गजाली मारतात. आपली डाळ ऑलमोस्ट रेडी झाली आहे. मस्तपैकी वास वगैरे सुटलो हा. आणि आता आपण भाजी करतलो. डाळ झाली, भाजी चालू आहे. जेवण होतं वाडिओ काढता गुळची उठायचं नाही तुका चांगलंय का. तुका पहिलाच बोले गेल्यावर ना तुका आता मला सांगत जा बस. तुका गुळ जास्त कारण फिरायला दमलो असतो वरती घाटी आहे. ते काय ताटली लावली होई नाही एक टाकली म्हणजे केळीचं पाणी नाही त्याची. मामा तर केळीचं पाणी काय देव. कढीपत्ता हा दूध कढीपत्ता दूध बंदे धुतलेला कढीपत्ता. पाणी या कधी किती धुतलं या साखर बनवलेले धू धू बघितलं दानव परतक म्हणलं वेगळं काय. बटाटे देव. वास मस्त येईल. इकडे बटाट्याची भाजी रेडी होईपर्यंत दुसऱ्या ठिकाणी आपली खिरीची पण तयारी चालू असा. या ठिकाणी संतोष दादा गुळ चिरता. गुळ ठेवलेला होय. आता सोलकडीचा काय हा सोलकडीक लागतो गुळ. हो काम कर टाकलं मी बोंबलं मारताला का नंतर टाकलं काय बोंबले मारतो. आता सोलकडी बनवतो आपण. पहिल्यांदा आपण खोबरा पाण्यात वगैरे चांगला पिळून घेतलो आणि कोकमा आपण भिजत टाकलेली आहेत या ठिकाणी. बाबा काय आला का होता काहीतरी होता त्याच्यात काय बोंबुलकी काय तो. सोलकडीसाठी कोकमा ठेवलेली त्याच्यात भोंबूल पडलो आणि सगळ्या त्या कोकमांची माती झाली. तर यावेळी सोलकडीचं प्लॅन कॅन्सल झालं. आपली भाजी रेडी झाली. असं आपण आता खीर बनवतलो. तर डालडा आपला चांगला तापला. आता त्याच्यात आपण रवा टाकतलो आणि मनुका वगैरे आणि सगळी वेलची पावडर वगैरे टाकतलो. हे झेजरू काय वेलची काय कोयत्यान झेजरू काय कोयत्यान. लापशी रवा आता आपण चांगलं डालड्यात परतून घेतो आणि मग त्याच्यानंतर वेलची पूड वगैरे आणि मनुका आणि गूळ वगैरे टाकून मस्तपैकी आपण लापशीची खीर बनवतो. दुपारचे 1 वाजलेत आता आणि आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. ठिकाणी इकडे डाळ वगैरे बनवलेली आहे. नाही खीर आहे लापशी आणि त्याच्यानंतर इकडे भात. त्याचबरोबर या ठिकाणी इकडे डाळ बनवलेली आहे आणि इकडे बटाट्याची भाजी मस्त एकदम कलर आहे. काय खोबरा घालूचा अजून. आणि आपण आता इकडे वरच्या बाजूला चाललोय ज्या ठिकाणी देवाचं स्थान आहे. सुवर्ण कोकणच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत श्री ब्राह्मण देवता आणि ठिकाणदार यांची केलेली पूजा. याबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर कोकणातली ही आगळीवेगळी परंपरा सर्वजण एकत्र येऊन निसर्गाच्या सानिध्यात एकत्र येऊन सर्वजण जपतात आणि त्याचबरोबर जेवणाची वाडी वगैरे दाखवणे आणि त्यानंतर एकत्र
येऊन घेतलेल्या जेवणाचा आस्वाद अगदी निसर्गाच्या सानिध्यात हे सर्व तुम्हाला सुवर्ण कोकणच्या पुढील भागात पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. आमचा पुढील भाग नक्की बघा, ज्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन निसर्गाच्या सानिध्यात वनभोजन करणार आहोत. तर त्यासाठी आमचा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.